सदलगा येथील चंद्रप्रभा टेक्सटाइल मार्केट मध्ये सुरू आहे लग्न जत्ता महोत्सव। लग्नाआधीच आमच्याकडून प्रेझेंट गिफ्ट, खरेदी करा, कूपन घ्या आणि बक्षीस जिंका। प्रथम बक्षीस ऍक्टिवा 6G 2 नग, यासह फ्रीज, एलईडी टीव्ही, अँड्रॉइड मोबाईल, स्मार्ट वॉच, ट्रॉली बॅग यासह असंख्य बक्षिसे। शुभ कार्यासाठी लागणाऱ्या आहेराच्या साड्या, ब्लाउज पीस, टॉवेल टोपी, शूटिंग शर्टिंग होलसेल दरात। चंद्रप्रभा होलसेल टेक्सटाइल मार्केट, प्रधाने कॉम्प्लेक्स, नवीन बस स्टँड समोर सदलगा। तळवली ग्रामदेवता श्री सुकाई देवीच्या शिमगोत्सवाला सुरुवात। गुहागर तालुक्यातील तळवली येथील प्रसिद्ध व नवसाला पावणारी अशी ख्याती असणारी तळवलीची ग्रामदेवता श्री सुकाई देवीच्या शिमगोत्सवाला सोमवार दिनांक 6 पासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली। यावेळी श्री सुकाई देवीची पालखी ग्रामदेवता मंदिरातून सहाणीवरती ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत आणण्यात आली। येथील श्री सुकाई देवी ग्रामदेवता ही जागृत व नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध असून विविध ठिकाणहून भाविक तिच्या दर्शनासाठी येत असतात। या ग्रामदैवतेचे खेळे दुसऱ्या होळीपासून गाव भोवणीसाठी बाहेर पडतात। तसेच शेवटच्या होळीच्या दिवशी देवीची पालखी मंदिरातून मोठ्या उत्साहात भाविक नाचवत सहाणीवरती आणतात। यावेळी आंब्याचे झाड म्हणजेच माडवळ तोडून ते देखील देवीच्या पालखीसोबत नाचवत आणण्याची प्रथा या ठिकाणी आहे। यासाठी नोकरीनिमित्त देशी परदेशी असलेले चाकरमानी आवर्जून उपस्थित राहतात। अशाच पद्धतीनं यावर्षी देखील देवीची पालखी व मांडवळ नाचवत मोठ्या उत्साहात गावातून सहाणीवरती आणण्यात आली। त्यानंतर रात्री होम पेटवून पालखी नाचवण्याचा कार्यक्रम पार पडला। गुढीपाडव्यापर्यंत श्री सुकाई देवीचा हा शिमगोत्सव चालणार असून गुढीपाडव्याला या शिमगोत्सवाची सांगता होणार आहे। या शिमगोत्सवात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन ग्रामदैवता कमिटी अध्यक्ष गणपत शिगवण व सचिव प्रदीप चव्हाण यांनी केला आहे। महानकरी न्यूज साठी विनोद चव्हाण, गुहागर।